स्मार्ट शिक्षक हे चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपले टेक्नो ज्ञान घर बसल्या वाढवा, तेही अगदी मोफत। नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी अश्विनी स्मार्ट शिक्षक या YouTube वरील व्हिडिओ ट्युटोरियल मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण या व्हिडिओ मधून आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप मधील कोणत्याही फोल्डरचा रंग म्हणजेच कलर कसा चुटकीसरशी बदलवायचा हे पाहणार आहोत। आपण सहज ही ट्रिक वापरून आपल्या मनाप्रमाणे लॅपटॉप अथवा कॉम्प्युटर मधील कोणत्याही फोल्डरचा रंग बदलून आपला डेस्कटॉप किंवा हार्ड ड्राइव्ह मध्ये असलेल्या फोल्डरला सजवू शकतो। चला तर मग हा व्हिडिओ पाहून स्वतःच आपल्या लॅपटॉप अथवा कॉम्प्युटर मधील फोल्डरला रंगीत करूया। या व इतर व्हिडिओ संदर्भात काही अडचणी व आपल्या शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट्स करून विचारायला विसरू नका। हा व्हिडिओ आपणास आवडल्यास स्मार्ट शिक्षक या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सोबतच आमच्या या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना व इतर ग्रुपमध्ये नक्की शेअर करा। हे करण्यासाठी प्रथमतः आपल्याला आपल्या ब्राउझरवर क्लिक करून फोल्डर कलरायझर असा सर्च द्यावा लागेल। असा सर्च दिल्यानंतर आलेल्या पहिल्याच लिंकला क्लिक करावे लागेल। थोडा वेळ वाट पहा, त्यानंतर हे आपोआपच डाउनलोड होईल किंवा न झाल्यास इथे रिस्टार्ट द डाउनलोड या लिंकला क्लिक करा। क्लिक करताच आपल्याला दिसत आहे की फोल्डर कलराइज हे सॉफ्टवेअर डाउनलोडसाठी तयार झालं आहे। याची साईज आहे 7.5 MB। याला डाउनलोड म्हणजे सेव्ह करून घ्या। फोल्डर कलराइज हे सॉफ्टवेअर डाउनलोड झाल्यानंतर याला डबल क्लिक करून इन्स्टॉल करून घ्या। इन्स्टॉल करत असताना प्रायव्हसी व पुढील स्टेप फॉलो करा। अशा प्रकारे फोल्डर कलराइज हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालं की नाही हे बघण्यासाठी कोणत्याही फोल्डरला राईट क्लिक करा आणि इथे बघा कलराइज नावाचं एक सॉफ्टवेअर आपल्याला दिसत आहे जे इन्स्टॉल झालं आहे आणि त्याच्या बाजूने इथे कलर दिसत आहे। चला तर मग माझ्या या डेस्कटॉपवरील फोल्डरला कलर करूया। कलर करण्यासाठी या डेस्कटॉपवरील फोल्डरला राईट क्लिक करा आणि या कलराइज सॉफ्टवेअरवर कर्सर नेऊन त्याच्याच बाजूने दिसणाऱ्या कलरवर क्लिक करा। बघा मी या पहिल्या कलरवर क्लिक करतो। पहिल्या फोल्डरवर क्लिक करताच या फोल्डरचा रंग बदलला। तसेच मी दुसऱ्या फोल्डरला दुसरा रंग देतो, त्यासाठी राईट क्लिक करतो, पुन्हा कलराइजवर येतो आणि मी हा निळा कलर सिलेक्ट करतो, पीटर रिव्हर। बघा माझ्या याही फोल्डरचा रंग बदललेला दिसत आहे। तसेच हे तिसरं फोल्डर यावर राईट क्लिक करतो, पुन्हा कलराइजवर येतो आणि विस्टरिया हा कलर सिलेक्ट करतो। या फोल्डरचा कलर सुद्धा बदललेला आहे। यानंतर मी या चौथ्या फोल्डरला राईट क्लिक करतो, पुन्हा कलराइजवर येतो आणि कॅरट नावाचा कलर देतो। बघा हा पिवळा रंगाचा फोल्डर बदललेला दिसत आहे। अशा प्रकारे मित्र आणि मैत्रिणींनो आपण आपल्या कॉम्प्युटरमधील कोणत्याही फोल्डरचा रंग बदलवू शकतो। आता हा बदललेला रंग पुन्हा जुन्या स्वरूपात आणण्यासाठी पुन्हा या फोल्डरवर राईट क्लिक करा, त्यानंतर पुन्हा कलराइजवर या आणि तिथून रेस्टोर ओरिजिनल कलरवर क्लिक करा, म्हणजेच या फोल्डरचा जुना रंग परत येईल। अशा प्रकारे आपण फोल्डर कलराइज हे सॉफ्टवेअर डाउनलोड करून आपल्या कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीमवर वापरू शकतो आणि आपल्या कॉम्प्युटरमधील कोणत्याही फोल्डरचा रंग आपल्या मनाप्रमाणे बदलू शकतो व पुन्हा जुना कलर आणू शकतो। म्हणजेच आपण आपल्या कॉम्प्युटरवरील फोल्डरला रंगीत बनवू शकतो आणि आपला कंटाळवाणेपणा घालवू शकतो। मित्र आणि मैत्रिणींनो, मी आशा करतो की ही माहिती आपणास समजली असेल। या व्हिडिओमध्ये एवढंच। पुन्हा भेटूया एका नव्या स्मार्ट व्हिडिओसह। तोपर्यंत राहा स्मार्ट, व्हा स्मार्ट।